Okay, we'll start our session. Good afternoon, everyone. We have started the last unit of our robotics and artificial intelligence. Okay, which one? The unit number our three is pending. Okay, due to some numerical part, we have conducted this at last. Okay, in this unit, it consists of kinematic, dynamics, and control. Okay, inside that, we have started in this chapter, we have started the first part of this unit is what is mean by kinematics. Okay, as well as we have seen syllabus of this our third unit. If you see carefully, it consists of kinematics, dynamics, and motion or trajectory planning. Motion, or we can say that trajectory plan. And we have to derive, okay, this forward kinematic and inverse kinematics derivations we have some. And on the derivation only, we have to, okay, exercise some numericals. Okay. We have started that numerical part also in the last lecture, how to solve the forward kinematics problem. Okay, in forward kinematics, what we are going to do? Just finding the position of end effector. Okay, final position of the end effector. एक रोबोट असेल तर रोबोट म्हणजे काय? सिंपली वी कॅन से इट इज असेंबली ऑफ रिजिड लिंक्स. आउट ऑफ दॅट वन लिंक इज फिक्स्ड विथ बेस अँड अनदर लिंक कन्सिस्ट ऑफ एंड इफेक्टर. या ठिकाणी जर बघितलं तर एक काय असणार आहे तर रोबोट म्हणजे कसा असणार आहे तर वेगवेगळ्या लिंकच्या साह्याने कंबाईन झालेला जो काय पार्ट आहे तर त्याला आपण काय म्हणतोय? रोबोट असं म्हणतोय. त्यातली एक लिंक ही काय असणार आहे तर ग्राउंड बरोबर फिक्स असेल आणि दुसरी जी लिंक असेल तर त्यामध्ये काय असणार आहे तर एंड इफेक्टर. टू फाइंडिंग द पोजिशन ऑफ दिस एंड इफेक्टर इज नथिंग बट अवर फॉरवर्ड कायनामेटिक्स अँड इनवर्स कायनामेटिक्स. इन इनवर्स कायनामेटिक्स वी आर फाइंडिंग द जॉइंट अँगल्स ऑफ इच लिंक. ओके, प्रत्येक लिंकचा आपण काय करतोय तर जॉईंट अँगल फाइंड आउट करतोय. हे पाठीमागच्या वेळेस आपण डिस्कस केलेलं आहे. ओके, अगेन वी आर गोइंग टू जस्ट रिवाइज दॅट पार्ट. ओके, सिलेबस वी हॅव सीन दिस कायनामॅटिक, डायनामिक्स अँड ट्रॅजेक्टरी प्लॅनिंग. ओके, नेक्स्ट वन इज द व्हॉट इज मीन बाय कायनामॅटिक्स. वी हॅव डिफाइन इट इज, ओके, इन दॅट इन कायनामॅटिक्स वी कॅन से दॅट it is one branch of mechanics in that we can say that study of motion of bodies and system of bodies without considering the forces that cause them to move. Okay, means we are moving to us, we are finding the motion of bodies, okay, motion of bodies without considering any force on that body. Okay, so we have seen one example of a piston and cylinder. The movement of piston and cylinder without acting on force on that piston and cylinder, when force will generate, okay, when that fuel is fuel, or we can say that it is a mixture of fuel plus air, it will reach to this chamber, and if you spark that, it will generate the high pressure gases, and that high pressure gases, it will produce the forces on that pistons, and due to that forces on that piston, this piston will move upward and downward. Okay, and this upward and downward motion is converted into the rotary with the help of this crankshaft and the connecting rod. Okay, means the movement of this different bodies motion without applying force, if we are going to study, then it is in a kinematics. In dynamics, when actual condition, when we apply the force on this,
Okay, what is the effect on this bodies? If it is there, then we can say it is dynamics. Okay, in robotics also we have seen, okay, kinematic is the study of relationship between robot joint coordinates and its spindle layout. Spindle layout means we can say that the layout of the robot. Okay, हे जे बिहेवियर जे काही आपण स्टडी करणार आहे तर ते कुठं बघणार आहे तर किंवा जे काही रिलेशन आहेत ह्यामधले लिंक मधले तर जे काही स्टडी करणार आहे तर ते कशामध्ये करणार आहे तर आपल्या कायनामॅटिक्स मध्ये. आता ह्यामध्ये दोन कायनामॅटिक्स आहेत, एक म्हणजे फॉरवर्ड कायनामॅटिक्स. ओके, नाउ ओनली वी हॅव डिस्कस रिलेटेड टू फॉरवर्ड कायनामॅटिक्स. फॉरवर्ड कायनामॅटिक्स म्हणजे काय करणार, जर जो काय एंड इफेक्ट हा दिसतो का समोरच्या साईडला सगळ्यांना ज्या ठिकाणी कोऑर्डिनेट दिसतात. ओके, दिस वन इज द आवर एंड इफेक्टर. हा जो काय एंड इफेक्टर आहे तर हे जी जी काय पोझिशन असेल विथ रिस्पेक्ट टू द बेस, तर ती जी काय फाइंड आउट करण्याची मेथड आहे ती कशामध्ये आपण बघणार आहे तर फॉरवर्ड कायनामॅटिक्स मध्ये. आणि इन इनवर्स कायनामॅटिक्स वी आर फाइंडिंग द जॉईंट अँगल्स. ओके, वेअर इज द जॉईंट? ओके, यू कॅन सी हियर इट इज द टू लिंक्स आर कनेक्टेड विथ दिस जॉईंट. ओके, मीन्स अँगल इन बिटवीन दिस टू. ओके, या दोन्हीतला अँगल. अगेन हिअर ऑल्सो यू विल फाइंड दिस अँगल. ओके, वी हॅव टू फाइंड आउट दिस लिंक नंबर वन अँड बेस. यू विल फाइंड द अँगल. दिस अँगल इफ वी वॉन्ट टू फाइंड देन वी हॅव टू गो फॉर द इनवर्स कायनामॅटिक्स. ओके, त्यावेळेस आपल्याला काय करायला लागेल तर इनवर्स कायनामॅटिक्सचा स्टडी करायला लागेल. ओके, नाउ जस्ट वी हॅव स्टार्टेड लास्ट टाइम फॉरवर्ड अँड इनवर्स कायनामॅटिक्स. फॉरवर्ड कायनामॅटिक्स मीन्स वी कॅन डिफाइन टू डिटरमाइन वेअर द रोबोट हँड इज ऑर द वेअर द एंड इफेक्टर इज. अँड इन इनवर्स कायनामॅटिक्स हाऊ वी कॅन डिफाइन. ओके, इनवर्स कायनामॅटिक्स मध्ये कसं डिफाईन करतोय तर येस, हाऊ वी कॅन डिफाइन इन इनवर्स कायनामॅटिक्स, येस, वी आर फाइंडिंग द अँगल्स. ओके, जे काही अँगल्स आहेत तर ते फाइंडिंग करण्याची जी काही टेक्निक आहे तर ती म्हणजे काय असणार आहे तर अवर इनवर्स कायनामॅटिक्स म्हणजे जॉईंट अँगल. नाऊ लास्ट टाइम वी हॅव सीन हाऊ टू फाइंड आउट द 2 degree ऑफ फ्रीडम रोबोट्स. कायनामॅटिक्स ऑफ 2 degree ऑफ फ्रीडम मीन्स वी आर finding if 2 degree of freedom robot is there, then how to find the position of that end effector. Okay, we have discussed in the last lecture. Okay, with the help of x and y position. Okay, you can define here the p is the position of the end effector. Then what we have to do, we have to find out this x distance and y distance from the base. X and y distance aplyanda बेस पासून फाइंड आउट करायचं. हे पाठीमागच्या वेळेस आपण डिस्कस केलेलं आहे. नेक्स्ट वी हॅव सीन वन प्रॉब्लेम, ओके, हाऊ टू फाइंड आउट द ओके पोझिशन ऑफ दॅट एंड इफेक्टर ऑर द पी पॉइंट एक्स अँड वाय हाऊ टू फाइंड. ओके, वी हॅव सीन इन द लास्ट, ओके, टू एक्झाम्पल्स वी हॅव सीन इन द लास्ट लास्ट लेक्चर रिलेटेड टू 2 degrees ऑफ फ्रीडम. नेक्स्ट वी हॅव स्टार्टेड फॉरवर्ड कायनामॅटिक्स ऑफ 3 degree of freedom robot. In that, okay, it consists of 2 links only. Yeah, the answer will be letter. Okay, here you will find 2 links only, but here if you see carefully, it consists of 3 links for 3 degrees of freedom in robotics. Okay, again, here also to find the position of this end effector, how can find out? Okay, we have to find out the x components of link number 1, link number 2 and link number 3. Okay, and we have to do summation of this all 3 links. Okay, x component, okay, summation of link number 1 x component, summation of link number 2 x component and summation of link number 3 x component. If you do summation of these 3 links, okay, we can get the x component of that end effector. Okay, and y component similarly, if I calculate
y component of link number 1, y component of link number 2, and y component of link number 3. And if I will add these three, okay, I will get the position of y of that AND vector. And what we need, okay, what we need, only we need the position of that AND vector, means p of x comma y. Okay, p of x comma y we have to find out. Next, we have started this problem. Okay, just we have started and we have finished our lecture, last lecture. Now today we will discuss. Okay, you should remember these formulas. Okay, which I have made bracket for this equations. Equation number 1, 2, and 3. Okay, ye tini equation vyavasthit lakshat theva. Forward kinematics. In forward kinematics, we are finding the position of AND vector. Okay, this is related to 3 degrees of freedom of robot. Okay, now problems on forward kinematic of 3 degrees of freedom robot. Okay, now read problem carefully and how to solve that we will discuss now. Consider the forward transformation of 3 joint manipulator. Okay, robots are, we can say that manipulators or the joint manipulator, as shown in figure. Here you will observe the 3-link manipulator. Okay, we have seen here, given that the length of joint 1, L1 is equal to 10 inch, means that the link 1, they have given length is equal to 10. Okay, next what I have, the length of joint 2 is 12. Okay, ji length kiti dilele tar 12 dilele ahe. And the link number 3, L3, okay, length of that one is the 8 inch. Okay, lambi kiti dilele tar 8 dile. The angle of theta 1 is 30 degree, theta 2 is the 30 degree, and theta 3 is the 45. Means with respect to link 1, this theta 1 is given 30 degree. With respect to the link 2, theta 2 is given 30 degree. And with respect to this link number 3, they have given the 45 degree. Compute the coordinate position x and y coordinate from the end of the arm P. Okay, we have to find out this E point, or we can say that P point, and the, okay, having coordinate of x, okay, x and the x comma y. Okay, here mala kay karayche tar find out karayche. Okay, how we can find? Okay, in the last slide we have find out the formulas. Okay, just in last here we have find out the x y component in this derivation. Now we have to use that only. We know that formula for forward kinematics of 3 degree of freedom robot is, okay, which one? X is equal to L1 cos theta 1 plus L2 cos theta 1 plus theta 2 plus L3 cos theta 1 plus theta 2 plus theta 3. And Y is equal to L1 sin theta 1, L2 sin theta 1 plus theta 2, L3 sin theta 1 plus theta 2 plus theta 3. Now put these value, okay, all these three values, L1, okay, given data I have written L1, L2, L3, link of that, length of link of 3 members I have written, and the with respect to angle also I have written here. Now we have to find out x and y component. Then we have to, in previous slide we have seen how to calculate, that only we have to use here. Okay, this use kelele formula, and put these all values here, and you will find the coordinate or the P point or the end effector position, okay, with respect to x and y. Okay, x and y je tumhala tya tikani value mil. Okay, understood he laksha yete sagancha. Okay, I hope you understood this one, the problem. हा प्रॉब्लेम सगळ्यांना लक्षात आलेला असेल. ओके, 3 degree ऑफ फ्रीडम सगळ्यांना. मी जस्ट क्लियर दिस.
Yeah, I hope you understood this problem of 3 degree of forward kinematics of 3 degree of freedom. Now, next one is the inverse kinematic of 2 degree of freedom. आतापर्यंत आपण जे काय बघितले तरी इट इज रिलेटेड टू द फॉरवर्ड कायनामेटिक्स. नाव वी आर गोइंग टू मूव टुवर्ड्स द इनवर्स कायनामेटिक. इन इनवर्स कायनामेटिक व्हाट वी आर गोइंग टू डू. ओके, आता इनवर्स कायनामेटिक मध्ये आपण काय करतोय तर आपण त्या ठिकाणी तर इन फर्स्ट लेक्चर ओनली आय हॅव डिस्कस इन इनवर्स कायनामेटिक्स वी आर फाइंडिंग द अँगल्स ऑफ इच लिंक. प्रत्येक लिंकची मला काय करायचं आहे तर अँगल फाइंड आउट करायचं आहे. व्हेन व्हेन और इफ आय नो द पोजिशन ऑफ एंड इफेक्टर. मला जर ह्या एंड इफेक्टरची पोजिशन माहीत झाली तर मी काय करणार आहे तर आय विल फाइंड आउट द पोजिशन ऑफ लिंक नंबर वन लिंक नंबर टू. म्हणजे मला एक्स आणि वाय हे जर माहीत असतील तरच मी त्या ठिकाणी काय करू शकणार आहे तर आय विल फाइंड द अँगल्स ऑफ इच लिंक. ओके, प्रत्येक लिंकची मला काय करणार आहे तर फाइंड आउट करणार. ओके, नाउ वी नो दॅट द व्हॅल्यू ऑफ एक्स अँड वाय इन फॉरवर्ड कायनामेटिक्स ऑफ 2 degree ऑफ फ्रीडम रोबोट इज. ओके, इन फॉरवर्ड कायनामेटिक्स वी हॅव फाइंड आउट द एक्स अँड वाय व्हॅल्यू. ओके, एक्स आणि वायची व्हॅल्यू आपण फाइंड आउट केली ती तर काय आली मग तर त्या ठिकाणी तर एक्स इज इक्वल टू एल वन कॉस थीटा वन प्लस एल टू कॉस थीटा वन प्लस थीटा टू. दिस वन इज द एक्स कॉम्पोनंट ऑफ दॅट अँड वाय कॉम्पोनंट एल वन साईन थीटा वन प्लस एल टू साईन थीटा वन प्लस थीटा टू. नाऊ वॉट वी हॅव टू डू टू फाइंड थीटा टू. ओके, फर्स्ट वी आर गोइंग टू फाइंड आउट द थीटा टू. टू फाइंड दिस थीटा टू वी हॅव टू वी कॅन रिराइट दिस बोथ इक्वेशन. ओके, दिस इक्वेशन वी कॅन रिराइट युझिंग ट्रिग्नॉमेट्रिक आयडेंटिफाय. ओके, ट्रिग्नॉमेट्री युझिंग द ट्रिग्नॉमेट्री आयडेंटिफाय हाऊ वी कॅन राईट. सपोज कॉस ए प्लस बी. ओके, आता कॉस ए प्लस बी असेल तर हाऊ वी कॅन राईट इन ट्रिग्नॉमेट्री कॉस ए इंटू कॉस बी मायनस साईन ए इंटू साईन. ओके, दॅट ओनली वी हॅव टू रिराईट दिस इक्वेशन. सपोज आय विल टेक द इक्वेशन नंबर वन. ओके, आय विल पुट दिस कॉस ए प्लस बी फॉर्म्युला हियर. ओके, एल टू कॉस थीटा वन प्लस थीटा टू अँड देन आय विल राईट वन्स अगेन दॅट इक्वेशन एक्स इज इक्वल टू एल वन कॉस थीटा वन. ओके, एल वन कॉस थीटा वन प्लस प्लस एल टू कॉस ए इंटू कॉस बी मीन्स एल टू कॉस थीटा वन इंटू थीटा टू मायनस. ओके, साईन ए मायनस साईन बी मीन्स साईन एल टू साईन थीटा वन इंटू साईन थीटा टू. ओके, दिस इज इक्वेशन नंबर वन. ओके, जस्ट आय हॅव फॉर्म्युलेटेड ॲज पर द ट्रिग्नॉमेट्रिक रूल. नाउ सिमिलरली वी नो द साईन ए प्लस बी हियर साईन थीटा वन प्लस थीटा टू. ओके, आय विल रिराईट दिस इक्वेशन साईन ए प्लस बी हाऊ कॅन राईट साईन ए इंटू कॉस बी प्लस साईन बी इंटू कॉस ए. ओके, दॅट ओनली आय हॅव रिटन. ओके, फर्स्ट एलिमेंट इज वाय इज इक्वल टू एल वन साईन थीटा वन प्लस एल टू इंटू साईन थीटा वन प्लस थीटा टू. म्हणजे काय असणार आहे तर हा फॉर्म्युला यूज करणार आहे ट्रिग्नॉमेट्रीचा. कुठला? साईन ए प्लस बीचा. नाव यूज करा तो फॉर्म्युला तर काय होईल बघा तर साईन थीटा वन इंटू कॉस थीटा टू प्लस एल टू कॉस थीटा वन इंटू साईन थीटा वन. नाऊ वॉट वी हॅव टू डू वी हॅव टू स्क्वेअरिंग बोथ साईड्स अँड ॲडिंग बोथ इक्वेशन. ओके, आता जर मी ह्या दोन्ही जर स्क्वेअर केला आणि ह्या दोघांना जर ॲड केलं तर आय विल गेट द दिस डाउनवर्ड इक्वेशन. म्हणजे कुठलं आहे? कॉस थीटा टू इज इक्वल टू कॉस थीटा टू इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर मायनस एल वन स्क्वेअर मायनस एल टू स्क्वेअर डिवायडेड बाय टू एल वन इंटू द एल टू. ओके, टू एल वन इंटू द एल टू. देन हाऊ कॅन फाइंड द थीटा वन. आता थीटा वन कसं फाइंड आउट करायचं तर त्या ठिकाणी तर अगेन यू कॅन यूज द ट्रिग्नॉमेट्री हिअर
टेन ए माइनस बी इज इक्वल टू टेन ए इंटू टेन बी डिवाइडेड बाय वन टेन इंटू वन प्लस टेन ए इंटू टेन बी. सिमिलरली इफ यू यूज हियर, ओके आई विल गेट टेन थीटा वन, ओके टेन थीटा वन इज इक्वल टू, ओके इन ब्रैकेट वाई इंटू एल वन प्लस एल टू कॉस थीटा टू इंटू एल टू साइन थीटा टू डिवाइडेड बाय एक्स इंटू एल वन प्लस एल टू कॉस थीटा टू प्लस वाई एल टू साइन थीटा टू. ओके दिस वन इज द फॉर्मूला ऑफ टेन थीटा टू, सॉरी टेन थीटा वन. मीन्स फ्रॉम दिस इक्वेशन थ्री आई विल गेट, ओके दिस टू आर द थ्री इक्वेशन यू कैन कंसिडर. फ्रॉम द फर्स्ट इक्वेशन ऑफ थर्ड, ओके इक्वेशन नंबर थ्री, फ्रॉम दिस इक्वेशन नंबर थ्री यू कैन फाइंड आउट थीटा टू हियर, हियरपासून तुम्ही थीटा टू फाइंड आउट करणार आहे. अँड फ्रॉम दिस वन यू कॅन फाइंड आउट द थीटा वन. ओके ह्या इक्वेशन वरून थीटा वन फाइंड आउट करतात, ह्या इक्वेशन वरून थीटा टू, अँड दॅट इज वन इज द आवर आउटपुट. म्हणजे आपल्याला तेच तर ह्या ठिकाणी काय करायचं आहे, तर फाइंड आउट करायचं आहे. ओके हे जर एक्स आणि वाय पोझिशन दिली असेल एंड इफेक्ट, तर त्याच्यावरून मला काय फाइंड आउट करायचं आहे, तर थीटा वन आणि थीटा टू फाइंड आउट करा. ओके अँड हाऊ टू फाइंड आउट, हिअर आय हॅव रिटन द ऑल द स्टेप्स. ओके यू कॅन गो थ्रू इट, यू विल अंडरस्टँड. नाउ वन प्रॉब्लेम वी विल सी, ओके ऑन द हाऊ टू फाइंड आउट द इनवर्स कायनामॅटिक्स ऑफ टू डिग्री ऑफ फ्रीडम. इनवर्स कायनामॅटिक्स ऑफ टू डिग्री ऑफ, ओके ऑन दॅट आय हॅव रिटन वन प्रॉब्लेम. इट इज अ डिझायर्ड टू डिटरमाइन द व्हॅल्यू टू विच द अँगल थीटा वन अँड थीटा टू मस्ट बी सेट इन ऑर्डर टू अचीव अ सर्टन पॉइंट टू स्पेस फॉर मॅन्युप्युलेटर ॲज शोन इन फिगर. द लेंथ ऑफ जॉईंट एल वन इज इक्वल ट्वेल्व इंच, जॉईंट लेंथ ऑफ जॉईंट टू इज इक्वल टू टेन इंच. द पॉइंट पी विच द रोबोट मी मस्ट बी मस्ट अचीव द डिफाइंड बाय द कॉर्डिनेट एक्स इज इक्वल टू 15.7 अँड वाय इज इक्वल टू 12.6 युजन रिव्हर्स ट्रान्सफॉर्मेशन मेथड डिटरमाइन द अँगल थीटा वन अँड थीटा टू. ओके आता मला थीटा वन आणि थीटा टू फाइंड आउट केलेले आहे. ओके व्हाट दे हॅव गिवन इन इनवर्स कायनामॅटिक, वी हॅव टू फाइंड आउट ओनली थीटा वन अँड थीटा टू व्हॅल्यू ओनली. दे विल प्रोव्हाइड द, ओके दे विल प्रोव्हाइड द द एंड इफेक्टर पोझिशन. एंड इफेक्टरची पोझिशन दिली आहे का बघा, म्हणजे एक्स आणि वायचं डिस्टन्स दिलेले का, एंड पोझिशन एक्स जर दिलेलं आहे वायचं दिलेलं आहे. ओके चला नंतर अजून काय काय प्रोव्हाइड केलेले, तर ह्या दोन लिंकची लेंथ प्रोव्हाइड केलेली आहे, एल वन आणि एल टू त्या ठिकाणी. ओके आय विल राईट दॅट ओनली, एल वन इज इक्वल टू 12 इंच, एल टू इज इक्वल टू 10 इंच, दोन लिंकची लेंथ दिली आहे, ॲज वेल ॲज द पोझिशन ऑफ एंड इफेक्टर एक्स अँड वाय. आणि आता काय फाइंड आउट करायचं सांगितलंय, तर आय हॅव टू फाइंड आउट थीटा वन अँड द थीटा टू. ओके वी नो दॅट, ओके काय माहिती आपल्याला, इन प्रिवियस वी हॅव डिराइव द फॉर्म्युला टू फाइंड द थीटा टू. कसा फाइंड आउट करणार आहे, कॉस थीटा टू इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर मायनस एल वन स्क्वेअर मायनस एल टू स्क्वेअर डिवायडेड बाय टू एल वन इन टू एल टू. देन हाऊ वी कॅन राईट 15.7 इंटू टू प्लस 12.6 इंटू, ओके राईट डाऊन ऑल द व्हॅल्यूज हियर अँड फाइंड आउट द द थीटा टू. थीटा टू किती आलेलं आहे, तर 48 डिग्री. नाव हाऊ कॅन फाइंड द थीटा वन, अगेन वी हॅव सीन वन मोर फॉर्म्युला टू फाइंड द थीटा वन. टॅन थीटा वन इज इक्वल टू दिस फॉर्म्युला, पुट दिस व्हॅल्यू ऑल व्हॅल्यूज हियर इन दिस इक्वेशन, वी विल गेट द थीटा वन. ओके त्या ठिकाणी आपल्याला काय काय मिळेल, तर थीटा वनच्या व्हॅल्यू. ओके आय होप यू अंडरस्टूड दिस प्रॉब्लेम ऑफ इनवर्स कायनामॅटिक्स. हे सगळ्यांना लक्षात येते हाऊ टू फाइंड द व्हॅल्यूज इन द इनवर्स कायनामॅटिक्स. नाऊ नेक्स्ट वन इज द जॉमेट्रिक ट्रान्सफॉर्मेशन. आता जॉमेट्रिक ट्रान्सफॉर्मेशन कशा लागतं, द नेम इट सेल्फ द जॉमेट्री, जॉमेट्री इज नथिंग बट वी कॅन से दॅट शेप ऑफ द ऑब्जेक्ट. ओके अँड ट्रान्सफॉर्म इज टू ट्रान्सफर फ्रॉम द वन प्लेस टू द अनादर प्लेस. म्हणजे एखादा शेप असेल तर एका प्लेस पासून दुसऱ्या प्लेस पर्यंत मूव करतो, म्हणजे त्या ठिकाणी म्हणतोय तर जॉमेट्रिक ट्रान्सफॉर्मेशन. हे कशासाठी गरजेचं आहे आपल्याला, व्हाय इट इज नीडेड दिस जॉमेट्रिक ट्रान्सफॉर्मेशन फॉर, ओके कशा कशासाठी लागणार आहे, तर फॉर ट्रान्सफर द ऑब्जेक्ट.
ओके, एखादा ऑब्जेक्ट ट्रान्सफर करण्यासाठी इन रोबोटिक्स टू ट्रान्सफर द ऑब्जेक्ट फ्रॉम पी टू पी डॅश वी रिक्वायर्ड द ट्रान्सलेशन. त्यावेळेस आपल्याला ट्रान्सलेशन. स्केलिंग, आता स्केलिंग म्हणजे काय करतोय, तर इन्क्रीजिंग द साईज ऑफ द ऑब्जेक्ट. ओके, एखादा ऑब्जेक्टचे साईज इन्क्रीज करण्यासाठी वी कॅन यूज द जॉमेट्रिक ट्रान्सफॉर्मेशन. नेक्स्ट रोटेशन. ओके, ह्या ठिकाणी ऑब्जेक्ट आहे आणि ह्याला जर रोटेट करायचं असेल तर त्या ठिकाणी वी हॅव टू यूज ट्रान्सफॉर्मेशन, जॉमेट्रिक ट्रान्सफॉर्म, ॲज वेल ॲज रिफ्लेक्शन. ओके, एखादं ह्या ऑब्जेक्ट तुम्हाला इकडे रिफ्लेक्शन पाहिजे असेल तर त्या केस ही मध्येही आपल्याला काय करायला लागणार आहे, तर वी हॅव टू यूज जॉमेट्रिक ट्रान्सफॉर्मेशन. अँड व्हॉट इज द पर्पज टू डू दिस थिंग. ओके, हे ट्रान्सफॉर्मेशन करण्याचं का गरज आहे, तर अगेन इन रोबोटिक्स टू मूव द पोझिशन ऑफ ऑब्जेक्ट. ओके, रोबोटिक्स मध्ये बघितलं असेल तर ऑब्जेक्टची पोझिशन मूव करण्यासाठी, अगेन टू अल्टर द शेप अँड साईज ऑफ ऑब्जेक्ट. एखाद्या ऑब्जेक्टची किंवा ऑब्जेक्टची साईज आणि शेप जर चेंज करायची असेल तर त्या केसमध्ये यू हॅव टू यूज दिस जॉमेट्रिक ट्रान्सफॉर्मेशन, ॲज वेल ॲज टू चेंज द ओरिएंटेशन ऑफ द ऑब्जेक्ट. ओरिएंटेशन मीन्स एखादा शेप चेंज करण्यासाठी किंवा त्याची जे काय प्रॉपर्टी चेंज करण्यासाठी वी रिक्वायर दिस जॉमेट्रिक ट्रान्सफॉर्मेशन. ओके, नाऊ सपोज यू कॅन कन्सिडर, ओके, पी इज द पोझिशन ऑफ युअर वन ऑब्जेक्ट. टू ट्रान्सफर फ्रॉम पी टू द पी डॅश, पी, ओके, द ऑब्जेक्ट ऍट इनिशियल स्टेज इट इज ऍट अ पोझिशन पी अँड यू वॉन्ट टू ट्रान्सफर दॅट ऑब्जेक्ट टू द पी डॅश, वी रिक्वायर्ड टू ट्रान्सलेट द डिस्टन्स ऍट, ओके, ट्रान्सलेट द डिस्टन्स टी वन. ओके, म्हणजे पी जर मला पी डॅश मिळवायचं असेल किंवा त्याची पोझिशन मूव झाल्यानंतर त्याची जर पोझिशन फाइंड आउट करायचं असेल तर एखाद्या ऑब्जेक्टचं, तर मला काय करायला लागणार आहे, तर वी हॅव टू ट्रान्सफर ऑर ट्रान्सलेट दॅट ऑब्जेक्ट, ट्रान्सलेशन वी हॅव टू डू अँड द अमाऊंट ऑफ ट्रान्सलेशन आय हॅव रिटर्न हिअर टी वन, टी वन एवढं ट्रान्सलेशन. किंवा सपोज एक सर्क्युलर डिस्क आहे आणि ते तुम्हाला ट्रान्समिट करायचे असेल तर त्या ठिकाणी काय असणार आहे, तर यू रिक्वायर्ड सम ट्रान्सलेशन. ओके, त्या ठिकाणी ट्रान्सलेशनची गरज भासेल. किती लागेल ट्रान्सलेशन, टी टू अमाऊंट ऑफ ट्रान्सलेशन वी रिक्वायर्ड टू ट्रान्सफर ऑब्जेक्ट फ्रॉम दिस प्लेस टू द हियर. ओके, नाऊ वील डिस्कस नाऊ रिलेटेड टू ट्रान्सलेशन रिलेटेड टू टू डायमेन्शनल ऑब्जेक्ट. आता ह्यातले प्रत्येक गोष्टी ट्रान्सलेशन, स्केलिंग, रोटेशन अँड रिफ्लेक्शन हे जॉमेट्रिक ट्रान्सफॉर्मेशन मध्ये कशा पद्धतीने केलं जातं हे आपण आता डिस्कस करणार आहे. नाऊ इन टू डायमेन्शनल ट्रान्सलेशन, ओके, सपोज ओ इज द वन पॉइंट आय वॉन्ट टू ट्रान्सफर. ओके, व्हाय इट इज कॉल्ड इट इज टू डायमेन्शन, बिकॉज दिस ओ इट इज रिप्रेझेंटेड विथ द हेल्प ऑफ एक्स अँड वाय कॉर्डिनेट. ओके, ड्यू टू दॅट आय विल कॉल्ड इट इज टू डायमेन्शनल ट्रान्सफॉर्मेशन. ओके, आय वॉन्ट टू ट्रान्सफर दिस ओ टू द ओ डॅश, ओ पासून मला काय करायचं आहे, तर ओ डॅशला मूव्ह करायचं. ऑर यू कॅन कन्सिडर वन रिजिड बॉडी. ओके, रिजिड बॉडी ऍट ओ पॉइंट, एक रिजिड बॉडी आहे ती कुठे आहे, तर माझी ओ पॉइंटला आहे आणि त्या पॉइंट पासून मला काय करायचं आहे, तर त्या ठिकाणी तर ट्रान्सलेट करायचं आहे. हाऊ टू ट्रान्सलेट दॅट वी विल सी. विच मूव द ऑब्जेक्ट विदाउट अ डिफॉर्मेशन, ट्रान्सलेट अँड ऑब्जेक्ट बाय ऍडिंग ऑफसेट टू कॉर्डिनेट टू जनरेट न्यू कॉर्डिनेट पोझिशन. मीन्स आता ह्या ठिकाणी ओ पासून ओ डॅश हे ट्रान्सफर होत असताना तर काहीतरी डिस्टन्स ट्रॅव्हल करायला लागेल, काहीतरी ऑफसेट मला ट्रॅव्हल करायला लागेल, ऑफसेट डिस्टन्स मला काहीतरी ट्रॅव्हल करायला लागेल. तर ते जे काही डिस्टन्स असेल तर आपण कशाच्या स्वरूपात लिहिणार आहे, तर इन द फॉर्म ऑफ एक्स. आता किती ट्रान्सलेट करायला लागेल, ओके, इनिशियली ऍट एक्स पोझिशन, एक्स ओल्ड आय हॅव रिटन हियर, फ्रॉम एक्स ओल्ड टू न्यू डॅश मीन्स ओ टू द ओ डॅश आय हॅव टू यूज टी एक्स अमाऊंट ऑफ, आय हॅव टू ट्रॅव्हल टी एक्स अमाऊंट ऑफ डिस्टन्स अलॉंग एक्स डायरेक्शन अँड टी वाय, टी सफिक्स वाय डिस्टन्स आय हॅव टू ट्रॅव्हल इन द वाय डायरेक्शन. ओके, नाऊ द न्यू पोझिशन ओ डॅश पोझिशन
म्हणजे ओला काय असणार आहे तर एक्स कॉमा वाय. आता ओ डॅश पैसे काय असतील तर तयार होणार आहे तर एक्स डॅश कॉमा वाय डॅश. ओके एक्स डॅश अँड वाय डॅश. हाऊ कॅन राईट द एक्स डॅश अँड वाय डॅश? एक डॅश आणि वाय डॅश हाऊ कॅन राईट? एक डॅश वी कॅन राईट एक्स, ही जी काही पोझिशन आहे एक्स, प्लस प्लस अमाऊंट ऑफ ट्रॅव्हल डिस्टन्स अलॉंग एक्स डायरेक्शन. किती अमाऊंट केले तर टी एक्स, मीन्स एक्स डॅश इज इक्वल टू एक्स प्लस टी एक्स. अँड वाय हाऊ कॅन फाइंड द वाय डिस्टन्स? वाय इज इक्वल टू इनिशियल वाय प्लस व्हर्टिकल, अगेन इट इज ट्रान्सफर ट्रान्सलेटेड ट्रान्सलेशन डिस्टन्स टी वाय, मीन्स वाय प्लस टी वाय. सपोज आय विल राईट दिस टू इक्वेशन इट इज इन द मॅट्रिक्स फॉर्म. ओके मॅट्रिक्स फॉर्म मध्ये जर लिहिलं तर हाऊ कॅन राईट? ओके हे कसं लिहिणार तर द ओरिजिनल, सपोज पी पोझिशन, ह्याला जर पी म्हणलं तर आय विल राईट पी इज इक्वल टू एक्स अँड वाय. इफ न्यू पोझिशन ओ डॅश मीन्स पी डॅश इज इक्वल टू एक्स डॅश अँड वाय डॅश. अँड द ट्रान्सलेशन, ओके ह्या इक्वेशन वरून जर टाकलं तर ट्रान्सलेशन वेक्टर वी कॅन राईट ट्रान्सलेशन वेक्टर इज इक्वल टू टी एक्स अँड टी वाय. ओके फ्रॉम दिस आय विल राईट द जनरलाइज स्टेटमेंट. ओके जनरलाइज इक्वेशन, ओके हाऊ कॅन राईट द जनरलाइज इक्वेशन? म्हणजे ह्या ठिकाणी ओ डॅश ला जर मिळवायचं असेल तर कसं मिळवतं? ओ डॅश इज इक्वल टू द इनिशियल पोझिशन ओ डॅश इज इक्वल टू, म्हणजे कसं लिहिणार आहे त्या ठिकाणी तर बघा. ओके ओ डॅश इज इक्वल टू, ओ डॅश इज इक्वल टू ही कशी मिळवणार आहे तर ही ओ जी काही पोझिशन असेल ते ओ प्लस, ओ प्लस जे काय डिस्टन्स ट्रॅव्हल झालेलं आहे टी एवढं डिस्टन्स झालेलं आहे, सपोज टी अमाऊंट एवढं डिस्टन्स झालेलं आहे तर म्हणजे ओ डॅश इज इक्वल टू ओ प्लस टी, ओ प्लस टी. सिमिलरली जर पी डॅश असेल तर काय असणार आहे तर पी प्लस टी, म्हणजे ते काय असेल तर पी प्लस टी. इट इज टू डायमेन्शनल ट्रान्सफॉर्मेशन. यू कॅन रिमेंबर दिस इक्वेशन. ओके फॉर ट्रान्सलेशन वी कॅन राईट पी डॅश इज इक्वल टू पी प्लस टी. नाउ नेक्स्ट वन इज द नाउ टू डायमेन्शनल रोटेशन. नाउ इट इज अबाउट द ट्रान्सलेशन. नाउ वील सी द ओके सेकंड पार्ट इज द रोटेशनल. ओके सपोज वन पॉइंट इज देअर अँड हाऊ टू रोटेट दॅट. ओके मला एक पॉइंट आहे आणि तू मला रोटेट करायचं, किंवा एक रिजिड बॉडी आहे आणि मला त्या ठिकाणी रोटेट करायचं आहे इन टू डायमेन्शन. हाऊ यू कॅन रोटेट? वी कॅन रोटेट दॅट कॉम्पोनंट. नाऊ यू कॅन कन्सिडर टू डायमेन्शनल रोटेशन ऑफ दॅट कॉम्पोनंट. ऍट इनिशियल यू कॅन कन्सिडर द ऑब्जेक्ट इट इज इन अ ओ पोझिशन ऍट एन अँगल ऑफ फाय. ओके इनिशियल कंडिशनला काय म्हणतोय तर एक ऑब्जेक्ट आहे ओ या पोझिशनला आहे आणि त्याचा अँगल किती आहे तर फाय, हा त्याचा काय झाला तर अँगल झालेला. आय वॉन्ट टू रोटेट दिस ओ पॉइंट ऍट अ काउंटर काउंटर क्लॉक वाईज डायरेक्शन ऍट अन अँगल ऑफ थीटा, देन न्यू पोझिशन इट इज जनरेटेड ओ टू द ओ डॅश. ओ पासून काय असणार आहे तर ओ डॅश कडे मूव्ह झालेला तुम्ही बघू शकता. आणि किती अँगल न रोटेट झालेला आहे तर तो थीटा अमाऊंटनी रोटेट झालेला. ओके हॅव्हिंग हॅव्हिंग आर इज द रेडियस फ्रॉम द आर इज द रेडियस फ्रॉम द आर इज द रेडियस फ्रॉम दॅट आर इज द रेडियस फ्रॉम द ओरिजिन. ओके ही जी काय ओ पोझिशन आहे त्याची रेडियस काय म्हणून तर त्या ठिकाणी तर आर ही आहे त्या ठिकाणी कन्सिडर करतो. ओके देन हाऊ टू राईट दॅट एक्स अँड वाय कॉर्डिनेट? ह्याचं एक्स आणि वाय कॉर्डिनेट कसं लिहिचाला तुम्ही? ओ कॉमा एक्स कॉमा वाय सपोज यू वॉन्ट टू राईट, देन हाऊ कॅन राईट? ओके हिअर आय हॅव रिटन हिअर. ओके ह्या पॉईंटचे एक्स आणि वाय कॉर्डिनेट जर लिहायचं असतील तर काय असणार आहे तर बघा तर एक्स हाऊ कॅन रिप्रेझेंट दॅट? ओके आता नवीनचा एक्स कसं रिप्रेझेंट करणार तर एक्स इज इक्वल टू ओके दिस वन इज द आर, मीन्स वी कॅन राईट एक्स इज इक्वल टू दिस डिस्टन्स इज फ्रॉम हिअर टू अप टू दिस. हाऊ कॅन राईट एक्स एक्स इन टू कॉस एक्स इन टू
cos phi, x into cos phi. And the vertical distance from this to this, okay, y into sine, y into sine phi, y into sine phi. Okay, म्हणजे एक्स आणि वाय डिस्टन्स काय असेल तर त्या ठिकाणी तर इन ॲज पर द पोलार कोऑर्डिनेट वी कॅन राईट एक्स इज इक्वल टू आर कॉस फाय अँड वाय इज इक्वल टू आर साईन फाय. ओके, नाऊ टू रोटेट अन ऑब्जेक्ट विथ अन अँगल ऑफ, ओके, ह्या ऑब्जेक्टला रोटेट केला तर ओ डॅश अँगल द न्यू पोझिशन कोऑर्डिनेट. आता हे जे न्यू पोझिशनचे कोऑर्डिनेट काय असतील तर बघा तर त्या ठिकाणी तर ओके आता न्यू पोझिशन काय असेल तर जस्ट वी हॅव टू राईट कोऑर्डिनेट्स आर एक्स डॅश अँड वाय डॅश, एक्स डॅश अँड वाय डॅश. हाऊ टू अचीव दॅट एक्स डॅश अँड वाय डॅश? एक्स डॅश म्हणजे किती असणार आहे बघा तर त्या ठिकाणी तर ओके एक्स डॅश म्हणजे किती डिस्टन्स असेल बघा तर फ्रॉम दिस पॉईंट टू द अप टू दिस. ओके, एक्स डॅश काय असणार आहे तर एक्स, ओके यू कॅन राईट सपोज रेडियस वेदर इट विल चेंज आर टू आर डॅश. आता रोटेशन घेतल्यानंतर रेडियस चेंज होणार आहे का? आर डज नॉट चेंज. आर इंटू कॉस काय असेल तर वी हॅव टू ऍड दीज टू अँगल्स. ओके, मीन्स कॉस थीटा प्लस फाय. ओके, अँड वाय कॉम्पोनंट, ओके दिस वाय कॉम्पोनंट हाऊ कॅन राईट वाय इज इक्वल टू ॲज पर पोलार फॉर्म हाऊ कॅन राईट वाय इज इक्वल टू आर साईन थीटा प्लस फाय. टोटल अँगल बघा थीटा प्लस विथ रिस्पेक्ट टू एक्स ॲक्सिस थीटा प्लस फाय. ओके, इफ यू राईट देअर नाऊ अगेन वी नो कॉस ए प्लस बी. आता कॉस ए प्लस बी असेल तर काय करतोय तर ॲज पर द ट्रिग्नॉमेट्री वी कॅन राईट ए प्लस असेल तर कॉस ए इंटू कॉस बी मायनस साईन ए इंटू साईन बी. आय विल राईट आर इंटू कॉस ए कॉस फाय इंटू कॉस थीटा मायनस आर साईन फाय इंटू साईन थीटा. ओके, वी कॅन राईट इज इक्वल टू एक्स कॉस थीटा मायनस वाय साईन थीटा. अँड सिमिलरली वाय डॅश is equal to r sin phi plus theta. Again, I will split into the sin a b, sin a plus b as per that trigonometric rule. Okay, I will write x sin theta plus y cos theta. In matrix form, we can write r is equal to cos theta minus sin theta cos theta. And generalized formula, we can write new position. Okay, new position P dash, or you can use the letter, you can use O dash is equal to काय असणार आहे तर द ओरिजिनल पोझिशन ओ इंटू न्यू रोटेशनल पोझिशन. म्हणजे कितीने डिस्टन्स ट्रॅव्हल झालेले तर आर म्हणून आपण द आर अमाऊंट ऑफ डिस्टन्स इट इज ट्रॅव्हल रोटेशनल डिस्टन्स इज ट्रॅव्हल मीन्स यू कॅन राईट O dash is equal to O into R. This one is the generalized. Or you can write P dash is equal. Ata ito P asitil tar. P dash is equal to R is the rotational distance. R how you can write cos theta into sin theta minus sin theta and cos theta. Okay, this is general formula of that one. If phi is there. Okay, I hope you understood this one. टू डायमेन्शनल रोटेशन हे लक्षात आलेलं असेल सगळ्यांच्या. नाऊ नेक्स्ट वन इज द टू डायमेन्शनल स्केलिंग. नाऊ स्केलिंग मीन्स वी कॅन इन्क्रीज द साईज ऑफ ऑब्जेक्ट. नाऊ यू कॅन सी हियर ॲट इनिशियली यू विल सी दिस रेक्टेंगल विथ ए बी सी डी. आफ्टर स्केलिंग यू विल फाइंड द लार्जर डिस्टन्स ऑफ ए बी सी अँड डी. इन स्केलिंग सपोज आय विल टेक द वन पॉईंट बी पॉईंट I want to increase the size of this rectangle from this point. Ya B point pasun mala kay karayche tar size increase karayche tar initially kay asel tar tya thikani
Suppose I will write here. I will write here at a distance here. I will write original distance is x. B point. B point x comma y. X comma y. B point is the x at x distance here at y distance. B point काय आहे तर हा x over distance वरती आणि y distance. Now after b dash. This one is the consider b dash. आता स्केलिंग करतो म्हणजे काय करतोय तर ह्या ठिकाणी तर वी आर इंक्रीजिंग द साइज ऑफ दिस स्क्वेअर. स्क्वेअर और रेक्टेंगल, या रेक्टेंगलची साइज इंक्रीज करतोय बाय फ्रॉम पॉइंट बी. आता पॉइंट बी मधून काय करणार आहे तर इट इज इंक्रीज बाय बी टू द बी डॅश. द पॉइंट वी विल गेट द एक्स डॅश कॉमा y dash, x dash comma y dash. Now after increasing, whether that points are similar or the distance is similar, b and b dash, b and b dash distance is same asel ka, otherwise I will draw here. This one is our d a b c. After b dash, these are the dash, a dash, b dash, c dash. We want to achieve, and this distance is x, b point, and this one is the y distance. After scaling, it will remain same distance. B point's distance and b dash point's distance same right? It does not say. Then what we have to do, we have to add certain distance. म्हणजे किती डिस्टन्स ऍड करायला लागेल, दिस मच डिस्टन्स वी हॅव टू ऍड. सपोज दिस वन इज द स्केलिंग फॅक्टर, आय विल राईट एस सफिक्स वाय, स्केलिंग फॅक्टर वाय, अँड दिस वन इज द एक्स सफिक्स, स्केलिंग फॅक्टर एक्स सफिक्स एक्स, एस सफिक्स एक्स. देन कॅन यू टेल मी द बी डॅश डिस्टन्स, आता हे बी डॅश डिस्टन्स किती असणार ते इन्क्रीज झाल्यानंतर त्या ठिकाणी तर यू कॅनॉट से एक्स प्लस एस एक्स. यू हॅव टू जनरेट, यू हॅव टू मल्टीप्लाय दॅट टू, बिकॉज इट इज इन्क्रीज फॅक्टर टू नॉट ओनली बी डॅश, वी हॅव टू इन्क्रीज ऑल द पॉईंट्स. फॉर दॅट आय विल राईट एक्स डॅश इज इक्वल टू, एक्स डॅश इज इक्वल टू x into s x, y is equal to y into s y. In matrix format we can write, आता हे जर matrix form मध्ये लिहिलं तर काय असणार आहे ते बघा, तर x dash is equal to s x, आता y component ह्यामध्ये आहे का पहिले इक्वेशन मध्ये, इन दिस इक्वेशन, सपोज दिस इज इक्वेशन नंबर वन, दिस वन इज द टू, नाव y component इज प्रेझेंट, नो, देन आय विल राईट झिरो. अँड y dash इज इक्वल टू, this one dash is missing, y dash is equal to I will write y is present, x is present here in second equation, no, zero I will write, and x y is y dash and s y, and into the next vector is x into y. Means generalized form we can write, generalized form is the p dash is the new position here, b to the b dash after scaling, b dash is equal to scaling factor s scaling factor into the previous point is the b point, s into the b. Similarly p dash, jar p point asta tar p dash is equal to s into the p. This is about the scaling of the geometric ट्रान्सफॉर्मेशन. अँड लास्ट वन इज द रिफ्लेक्शन. आता रिफ्लेक्शन कसं करणार आहे बघा, तर त्या ठिकाणी तर सपोज अलॉंग एक्स, रिफ्लेक्ट मीन्स वी आर जनरेटिंग मिरर इमेज टू द अनदर साइड, दुसऱ्या साईडला काय करणार आहे तर मिरेज रिफ्लेक्ट. रिफ्लेक्ट म्हणजे तुमची रिफ्लेक्शन कुठं दिसतं, मिरर मध्ये दिसतं. सिमिलरली एखाद्या ऑब्जेक्टचं जर रिफ्लेक्शन तुम्हाला फाइंड आउट करायचं असेल किंवा ट्रान्सफॉर्मेशन करायचं असेल तर त्यासाठी काय करायला लागणार आहे तर
Transformation, the process of a mirror image of an object, reflection about the line. आता x बरोबर reflection असेल म्हणजे x जर वर इमेज आहे ते डाउनवर्ड साइडला असेल, अलॉन्ग x जर रिफ्लेक्शन असेल, अलॉन्ग x ऍक्सिस रिफ्लेक्शन असेल तर काय असणार, तर y इज इक्वल टू झिरो, देन द मॅट्रिक्स इज, जर x रिफ्लेक्शन असेल तर त्याचा मॅट्रिक्स कसा असणार आहे तर बघा, तर 1 0 0 0 -1 0 0 0 1, ओके, दिस वन इज द रिफ्लेक्शन मॅट्रिक्स ऑफ दिस ऑब्जेक्ट, या ऑब्जेक्टचा रिफ्लेक्शन किंवा एनी ऑब्जेक्ट रिफ्लेक्शन अलॉन्ग एक्स असेल असेल तर त्याचा रिफ्लेक्शन मॅट्रिक्स हा अशा पद्धतीने येणार आहे, यू रिमेंबर दिस. नेक्स्ट नेक्स्ट वन इज द सपोज, आता हे एक्स बद्दल झालं तर वाय बरोबर रिफ्लेक्शन केलं म्हणजे अलॉन्ग वाय जर रिफ्लेक्शन असेल तर देन एक्स इज इक्वल टू झिरो, इन दॅट केस द मॅट्रिक्स इज -1 0 0 0 1 0 0 0 1, ओके, दिस इज द रिफ्लेक्शन अबाउट द वाय ऍक्सिस, ओके, वाय ऍक्सिस बरोबर हे जर रिफ्लेक्शन असेल. नाव नेक्स्ट वन इज द होमोजिनियस कॉर्डिनेट्स. नाव वाय इट इज द रिक्वायर्ड होमोजिनियस कॉर्डिनेट सिस्टीम, आता होमोजिनियस कॉर्डिनेट सिस्टीम कशासाठी लागणार आहे तर आपल्याला, तर त्या ठिकाणी तर ओके होमोजिनियस कंबाइनिंग द जॉमेट्रिक ट्रान्सफॉर्मेशन इन टू अ सिंग्युलर सिंगल मॅट्रिक्स विथ 3x3 मॅट्रिक्स, देन वी रिक्वायर्ड द होमोजिनियस कॉर्डिनेट, ओके. जर होमोजिनियस कॉर्डिनेट जर प्रोड्यूस करायचे असतील म्हणजे एक्स वाय झेड, ओके, अँड सपोज टू डायमेन्शनल इज देअर, देन टू कन्वर्ट टू डायमेन्शनल इन टू द 3x3 कॉर्डिनेट, देन वॉट वी हॅव टू डू, वी हॅव टू यूज, आता हे सगळे काय आहे तर 2x कॉर्डिनेट, आतापर्यंत जे काय बघितले तर ट्रान्सफॉर्मेशन जे बघितले तर ते 2x ट्रान्सफॉर्मेशन, पी डॅश वी कॅन गेट द एक्स डॅश अँड वाय डॅश. टू परफॉर्म द होमोजिनियस, ओके, वी रिक्वायर्ड वन मोर एलिमेंट, ओके, होमोजिनियस करण्यासाठी अजून एक एलिमेंट लागणार आहे, तर तो एलिमेंट म्हणजे काय घेणार आहे तर आय विल टेक ऍज अ वन, ओके, होमोजिनियस एलिमेंट ऍज अ, टू एक्सपांड इच 2D कॉर्डिनेट टू 3D कॉर्डिनेट विथ होमोजिनियस पॅरामीटर, ओके, फॉर दॅट आय विल चूज न्यू वन, इट इज वन, ओके, 2x ट्रान्सफॉर्मेशन मॅट्रिक्स, ओके, आता ट्रान्सलेशन करायचं असेल तर त्याचा मॅट्रिक्स असा असणार आहे, हे लक्षात ठेवा, ओके, ट्रान्सलेशन फॉर होमोजिनियस कॉर्डिनेट्स, फॉर दॅट एक्स डॅश वाय डॅश वन इज इक्वल टू 1 0 t suffix x 0 1 t suffix y 0 0 1 x y 1, ओके, दिस वन इज द प्रिवियस ऑर द ओल्ड पोजिशन, आफ्टर न्यू पोजिशन वी कॅन जनरेट बाय ॲडिंग दिस ट्रान्सलेशनल मॅट्रिक्स, ओके, हा ट्रान्सलेशन मॅट्रिक्स ॲड करून आपण काय करणार आहे तर नवीन पोजिशन फाइंड आउट करणार. सिमिलरली फॉर रोटेशनल ऑल्सो आय विल ॲड, ओके, वी हॅव सीन ओनली 2x, इथं जर बघितलं तर फक्त 2x साठी आपण काय केलेलं आहे तर त्या ठिकाणी तर वी हॅव फाइंड आउट द जनरलाइज फॉर्म्युला, अँड ऑन दॅट जनरलाइज फॉर्म्युला ओनली वी हॅव टू ॲड वन मोर पॉईंट टू गेट द होमोजिनियस मॅट्रिक्स फॉर्म, ओके, एक्स डॅश वाय डॅश, हिअर वी आर नॉट युझिंग झेड, झेड वेन वी कॅन यूज फॉर द 3x कॉर्डिनेट सिस्टीम, 3x कॉर्डिनेट सिस्टीमला आपण झेड यूज करणार आहे, आता 2x होमोजिनियसमध्ये कन्वर्ट करण्यासाठी फक्त मी ह्या ठिकाणी काय करतोय तर 1 ॲड करतोय, मग त्यासाठी काय इक्वेशन किंवा मॅट्रिक्स फॉर्म कसा तयार होईल बघा, तर ओके, दिस वन इज द न्यू पोजिशन इन अ रोटेशनल मॅट्रिक्स, इट इज रिप्रेझेंटेड बाय एक्स डॅश वाय डॅश अँड 1 इज इक्वल टू, ओके, रोटेशनल मॅट्रिक्स ऑर द ट्रान्सफॉर्मेशन मॅट्रिक्स वी कॅन से दॅट इट इज cos theta minus cos theta 0 sin theta cos theta 0 0 0 1 into the old position x y into 1, okay, similarly scaling also we have find out for the 2x, okay, you should add one more element, okay, rather than adding z dash you should add the 1, okay, for that this one is the matrix we have. Next, after that, this is homogeneous coordinate for the 2x scaling matrix. Now next one is the
Similarly, three dimensional coordinate axis rotation. Okay, if it is three dimensional, then yeah, might be time is over. We'll take this part, three dimensional coordinate axis rotation. We'll take in the next lecture. From this, we'll cover that part. Up to this, if you have any problem, you can ask up to homogeneous coordinate for translation, rotational, and scaling. इतपर्यंत कोणा काय प्रॉब्लेम असेल तर विचारू शकता. Otherwise, you can write your roll number in chat box and you can leave the meeting. No problem.